की आपण मधल्या काळामध्ये रिलायन्स अनिल अंबानी यांच्या कंपनीला हा सगळा विमानतळाचा काम त्यांच्याकडे खाजगीकरणाच्या टेंडर करून कॉल केले. आज ती कंपनी दिवाळखोरीत आहे. महाराष्ट्रात बारामती आहे, नांदेड आहे, लातूर आहे, उस्मानाबाद आहे, चार पाच विमान यवतमाळ आहे, पाच विमानतळही रिलायन्सकडे आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की त्यांनी ओपनली लंडनच्या कोर्टामध्ये दिवाळखोरीत आपण गेलं असल्याचं कबूल केलेलं आहे. आता ही कंपनी काय मॅनेज करणार? ही विमानतळ करूच शकत नाही. काय करायचं तर करा, पण ह्याच्याकडून ती विमानतळ काढून घेतली पाहिजेत. आज ही विमानतळ धुरुकात पडलेली आहेत, म्हणजे तिथे झाडू पुसायला पण कोण माणसं उपलब्ध आहे, वस्तुस्थिती आहे. एअर स्ट्रीप खराब झालेले आहेत, नाईट लँडिंग फॅसिलिटी बंद पडलेली आहेत, लायसन्सेस कॅन्सल झालेले आहेत. मेहताचा परवा उदय सामंजी नांदेडला आले, गृहमंत्र्यांचा कार्यक्रम म्हणून ते नाईट लँडिंग फॅसिलिटी चालू करण्याकरता ते आले होते. ही वेळ त्यांच्यावर आली फक्त, त्यांनी बैठक बिठक घेतली आणि ते सुरू करून परत गेले. पण उपयोग काय त्याचा? की साधारण महाराष्ट्रातले जे RCS मध्ये रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम जी उडान आहे, त्या उडानच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये नवीन एअर हवाई सेवा सुरू करण्याची लोक अनेक लोकांनी टेंडर्स भरलेले आहेत. पण टेंडर जरी भरले तरी विमानतळ सुरू नाहीत. हे सगळे ड्यूज जे आता ज्याच्यामुळे एअरपोर्ट बंद आहेत, ते ड्यूज त्यांच्याकडनं वसूल करण्याच्या अटीवर राज्य सरकारच्या माध्यमातून हे ड्यूज आपण भरू, जेणेकरून नांदेड सारखा चालू असलेला जो एअरपोर्ट बंद झालेला आहे अशा प्रकारचे एअरपोर्ट हे आपल्याला सुरू करता येतील. आपल्याकडे मुंबईहून अहमदाबादला जायला 18 विमानं आहेत. 18 मुंबई टू गुजरात अहमदाबादला जायला 18 स्लॉट्स उपलब्ध आहेत. 18 विमानसेवा डेली उपलब्ध आहेत. आपल्याकडे नागपूरला 6 वेळा आहे, बँगलोरला जायला 15 ठिकाणी आहे. पण महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रामध्ये अपवाद जर काही सोडले तर आपल्याकडे मुंबईला स्लॉट्स उपलब्ध नाही आहे. अध्यक्ष मोदी, आपण जर विमानाची भाडी जर पाहिली, पुणे हैदराबाद 1 तास 15 मिनिटाचा फ्लाइंग टाइम आहे, आणि त्याची जर भाडं जर काढलं तर 3423 रुपये भाडं हे 24 जुलैची पोझिशन सांगतो फक्त तुम्हाला. की महाराष्ट्रातून जे महाराष्ट्राच्या महाराष्ट्रात सुद्धा सेवा जर असेल तर भाडं 4000 3000 एवढं आहे, 12000 काही ठिकाणी. आणि मुंबईहून अहमदाबादला गेलं तर 1991 भाडं आहे फक्त, म्हणजे मुंबई ते अहमदाबाद 1900 रुपये, आणि महाराष्ट्रातला महाराष्ट्रात 4000 रुपयाचं भाडं आहे.